बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराचा रजा अकादमीनं केला निषेध अन्यथा राजनैतिक संबंध तोडा रझा अकादमीचे मोहम्मद नूरी यांची जालन्यातून आक्रमक मागणी अल्पसंख्यांकांचं रक्षण करणं हे सरकारचं कर्तव्य मोहम्मद नूरी यांनी बांगलादेश सरकारचा केला तीव्र निषेध बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर होत असलेले हल्ले आणि जमावाकडून होणाऱ्या हत्या ही अत्यंत गंभीर बाब असून तिथले सरकार अल्पसंख्याकांचं रक्षण करण्यात पूर्णपणे अपयशी ठरलं आहे या अत्याचाराविरोधात भारत सरकारनं आता कठोर भूमिका घ्यावी आणि गरज पडल्यास बांगलादेशशी असलेले राजनैतिक संबंध तोडण्याचा विचार करावा अशी आक्रमक मागणी रजा अकादमीचे अखिल भारतीय अध्यक्ष मोहम्मद सईद नुरी यांनी केली आहे जालना इथं सुफी संत शेरसवार यांच्या सातशे अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक उरुस निमित्त आले असताना नुरी यांनी माध्यमांशी संवाद साधला यावेळी त्यांनी बांगलादेशातील सद्यस्थितीवर तीव्र चिंता व्यक्त केली आहे नुरी यांनी स्पष्ट केलंय की रजा अकादमी आणि मुस्लिम समाज या अत्याचाराच्या विरोधात गप्प बसणार नाही बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी आणि संरक्षणासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी बांगलादेश दूतावासासमोर मोठं आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय जगाच्या पाठीवर कुठेही अल्पसंख्याकांवर अन्याय झाला तर रजा अकादमी नेहमीच त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे असंही त्यांनी यावेळी नमूद केलंय सुफी संतांच्या विचारांचा दाखला देत नुरी म्हणाले सुफी संतांचे उपदेश नेहमीच प्रेम बंधुता आणि शांततेचा संदेश देतात इस्लाम मध्ये का निष्पाप मानवाची हत्या करणं म्हणजे संपूर्ण मानवतेची हत्या करण्यासारखं मानलं जातं त्यामुळे धर्माच्या नावावर होणारे हल्ले हे निषेधार्थ आहेत सईद नुरी यांनी जालन्यातील सुफी संत सेर सावर यांच्या उरसाला उपस्थित लावून दर्शन घेतले यावेळी त्यांच्या सोबत रसा अकादमीचे जिल्हा अध्यक्ष सय्यद जमील अहमद रजवी आणि अब्दुल रहमान यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते अल्पसंख्याकांच्या प्रश्नावर नुरी यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे की जो मौत बांग्लादेश की बदलावी होगी है बल्कि आम पैगाम ये गया है कि जैसे बांग्लादेश के मुसलमानों में नहीं है वो तो जालिम है और जुल्म कर रहे हैं हम भी हिंदुस्तान के मुसलमान भी बांग्लादेश में जो मौत रिचिंग या गैर मुस्लिम हुई है उसकी सख्त मजम्मत करते हैं और साथ ही साथ हम बांग्लादेश की वो ये उससे मुतालबा करते हैं कि वो जिन लोगों ने भी इस किस्म की हरकत किया है उनको फौरन गिरफ्तार करें और उनको सजा दी जाए और जो शख्स मोपी का शिकार हुआ है उसके पहले खाना को तो उसका हरजाना भी दिया जाए अमन कायम रखने के लिए जरूरी है कि हम किसी पर शुद्ध ना करें मारपीट ना करें और ये जो हुआ है इससे मोप निचि से पूरी दुनिया में पूरी दुनिया में बांग्लादेश की बदनामी हुई है यहां पर जानना महाराष्ट्र में रजा अकेडमी के ब्रांचों के ज़िम्मेदारान कुछ आ गए हैं और कुछ आएंगे उस सिलसिले में हम लोग गौर कर रहे हैं कि अगर ये सिलसिला कहीं अल्लाह ना करे और दराज होता है तो बड़े पैमाने पर बांग्लादेश के खिलाफ हिंदुस्तान का मुसलमान एहतजाज करने के लिए अपने आप को तैयार रखे इसके अलावा हम ये भी चाहते हैं कि ये जो इस्लाम के नाम पर मुसलमानों के नाम पर ये जो दहशतगर्दी फैलाई जा रही है ये नाकाबिले बर्दाश्त थी इससे लोगों के अंदर एक गलत पैगाम जाएगा बल्कि चला गया कि इस किस्म की हरकत जो भी करेगा उसको उसकी बदनामी हुई उसकी ही बदनामी हुई बल्कि पूरे मुल्क की बदनामी हुई है और पूरा मुल्क रुशवा हुआ है लिहाजा हम बांग्लादेश से मुताबा करते हैं कि वो फौरी तौर पर इस मामले पर आगु पाए बसूरत जिक्र हम हिंदुस्तानी मुसलमान मजबूर होंगे कि हम बड़े पैमाने पर बांग्लादेश के खिलाफ एहतजाज करें